असलेले रहिवासी आपल्या गाड्या कृपा करून मार्गाच्या बाहेर यायचे.
थोडं बाहेर जायचं आहे, कारण मुलांना काय डान्स करण्यासाठी 5 मिनिटं लागते, 5 मिनिटं देण्यात येत आहे. तरी सर्वांनी लहान मुलांना बाजूला घेऊन महिलांनी सुद्धा बाजूला व्हायचं आहे आणि मुलांनी शांततेत डान्स करायचा आहे. माईकवाल्याला स्पीकरवाल्याला सांगितलेलं आहे की बंद कर आणि डान्स चालू कर. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
मातेची जय भवानी. धन्यवाद. काही लोकांचे आता ज्यांनी चांगला डान्स केलेला आहे, या गरबा खेळलेले आहेत, त्यांच्यासाठी विशेष बक्षीस वितरण होणार आहे. तरी ज्यांची नावं घेतलेली आहेत त्यांनी इथेच थांबायचं आहे. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम थोड्याच पार पडत आहे. गणेश कानाडे कुठे गेलं? सचिन श्रीवास्तव, नयन साळुंके, दादा तुझ्या चॅनलचं नाव काय? कोकणी माणूस. किती सबस्क्राईबर केले? 28. या ठिकाणी ज्यांची नावं घेतलं तरी लवकर स्टेज जमायचंय. नयन साळुंके पुढे त्यांनी मंचावर यायचं आणि आपलं पारितोषिक घ्यायचं. सानवी कदम पुढे असेल तिने मंचावर यायचंय. अतिशय सुंदर या ठिकाणी तिने गाणं खेळलंय. जरा टाळ्या वाजवायच्या, टाळ्या. सानवी कदम मंडळाच्या वतीनं तिचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर भारती जैन पुढे असेल तिनं मंचावर यायचंय. कोकणी माणूस या लाईव्ह चॅनलवरती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. विकास बाबर कुठे असेल मंचावर यायचंय. पृथ्वीराज शेळके पुढे असेल त्याला मंचावर यायचंय. चांगल्या पद्धतीने गाणं खेळल्याबद्दल मंडळाच्या वतीने तुम्ही या ठिकाणी बक्षीस देत आहे. त्यानंतर सर रुपाली चौधरी कामाचा एक स्थायी अशा या महिला आहेत. सुंदर उजवळ खेळ असतात, सातत्य त्यांच्या त्या ठिकाणी मंडळाला भेटत असतात. मंडळाच्या वतीने त्यांना या ठिकाणी काही स्वरूपात बक्षीस देऊन आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करत आहोत. धन्यवाद. जिंकलेल्या सर्व गायरसिकांचा पुन्हा एकदा कामेश्वर चालू नागपूर मंडळाच्या वतीनं आपण सर्वांचा पुन्हा एकदा आभार मानतो. आणि उद्याच्या गाड्या सायंकाळी 8 वाजता होईल, त्याची आपण प्रक्रिया यायची. कोकणी माणूस या युट्यूब चॅनलवरती आपणास हा गाणं लाईव्ह बघायला मिळेल. उद्या गाड्या सायंकाळी 8 वाजता होईल. आणि धन्यवाद. पुन्हा एकदा आपण सर्वांचा आभार. थँक्यू.